किचन। आज आपण बघणार आहोत झटपट चिकन बिर्याणी आणि आपण ती प्रेशर कुकर मध्ये करणार आहोत। त्याच्यासाठी मी हे 2.5 वाट्या तांदूळ घेतलेला आहे, ते मी भिजवून ठेवलेले आहेत, 1 तास झालाय। आणि हे मी 1.5 किलो चिकन घेतलेले आहेत। आपला मसाल्याचा डबा आहे, त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला, जिरा, मोहरी सगळं आहे। आणि चिरलेला कांदा मी 1.5 घेतलेला आहे। हा बिर्याणी मसाला होममेड आहे, त्याची रेसिपी मी पोस्ट केलेली आहे। 2 चमचे मी आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि ही वाटी भरून मी दही घेतलेला आहे मॅरिनेशन साठी। हे माझ्या गार्डन मधलाच पुदिना आहे आणि कोथिंबीर आहे, गार्डन मध्ये उगवलेली आहे। कसुरी मेथी घेतलेली आहे आणि हा फ्राइड ओनियन घेतलेला आहे आणि तूप घेतलंय थोडंसं 1 चमचा। आता आपण आधी चिकन आपलं मॅरिनेट करून घ्यायचंय। त्याच्यासाठी मी ही 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घेते आधी। त्याच्यानंतर मी हे दही घेतलेलं आहे 1 वाटी भरून। त्याच्यानंतर आपण याच्यात थोडं लाल तिखट टाकूया, तुम्हाला हवं तेवढं टाका। मी छोटे 4 चमचे घेतलेले आहे हे। 1 चमचा मी हळद घेतलेली आहे। हा होममेड चिकन बिर्याणीचा मसाला आहे जो मी घरी बनवते। आणि मी कसुरी मेथी घेतलेली आहे, ती अशी हाताने कुस्करून त्याच्यात टाकायची आहे। आणि ही थोडी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, आपल्याला ती एकदम बारीक करायची नाहीये। पुदिन्याने सुद्धा एक वेगळा फ्लेवर येतो चिकनला। आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, ती सुद्धा आपण अशी हातानेच कट करून टाकायची आहे, कारण की आपण एकदम बारीक करणार नाही आहोत। त्याच्यानंतर मी हे जे चिकन घेतलेलं आहे त्या चिकनला मी अशा चिरा पाडून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपला मसाला पूर्ण आतपर्यंत जाणार आहे। आता आपण हे आधी सर्व ढवळून घेऊया नीट। याच्यात मी आधी थोडा फ्राइड कांदा टाकते थोडासा। आणि आपण हे जे आता चिकन घेतलेलं होतं ते ह्याच्यात चांगलं मॅरिनेट करूया। त्याच्यात आता आपण 1 चमचाभर मीठ टाकायचं आहे चवीसाठी। हे चांगलं मिश्रण आता पूर्ण हलवून घ्यायचं आहे। आपण आता याच्यामध्ये वरून पुन्हा एकदा कोथिंबीर टाकून ठेवूया। आपलं छान मॅरिनेट झालेलं आहे, साईडला ठेवून देते। आणि आपण आता फोडणीची तयारी करूया। मी आता हा कुकर घेतलेला आहे, प्रेशर कुकर, तो तापत ठेवलेला आहे। तर त्याच्यामध्ये मी आता आधी हे तूप टाकणार आहे। तर ते तूप आता चांगलं तापून देऊया। तर या तुपातच मी 1 वेलची, 3-4 तमालपत्राची पानं, थोडंसं जिरा, नावाला राई, 2-3 पानं कढीपत्त्याची टाकणार आहे। आपण अख्खा गरम मसाला याच्यात टाकणार नाही आहोत, कारण की आपण ऑलरेडी तो मॅरिनेशन साठी वापरलेला आहे। पूर्ण गरम झाल्यावर कांदा टाकून घ्यायचा। कांदा याच्यामध्ये चांगला फ्राय करायचा, पूर्ण लाल होईपर्यंत आपण ते फ्राय करणार आहोत। फ्राय झाल्यानंतर आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं त्याच्यामध्ये हळूहळू टाकायचं आहे। आपण मॅरिनेशन करिता दही, आलं लसूणची पेस्ट, गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि पुदिना आणि कोथिंबीरचा वापर केलेला आहे। आणि मीठ सुद्धा टाकलेलं आहे, पण ते आपण जरासं टाकलं होतं, आपल्याला पुन्हा राईस टाकल्यावर मीठ टाकायला लागणार आहे। हे चांगलं परतून घेऊया। परतून झाल्यावर आपण आता हा राईस याच्यावर हळूहळू टाकायचा। आम्ही 2.5 वाटी राईस घेतला होता मोठ्या वाट्यावरून। राईस हा कच्चाच आहे, फक्त तो 1 तास मी भिजत ठेवलेला। पूर्ण तो छान असा पसरून घ्यायचा आहे। आणि हे जे मॅरिनेशनचं पाणी होतं ते आता मी याच्यामध्ये टाकणार आहे।
पाणी पूर्ण खालपर्यंत गेलं पाहिजे आणि पूर्ण हलवून घ्यायचं. पूर्ण असं हाताने हलवून घ्यायचं. आपल्याला चिकन कुठेही तोडायचं नाहीये. हे बघा छान मिक्स झालेलं आहे त्याच्यामध्ये. पूर्ण असं चांगलं हलवून घेऊन त्याच्यावर आपण ही आता कोथिंबीर थोडी टाकूया, कारण आपण आता प्रेशर कुकर मध्ये करणार आहोत. आणि हा जो फ्राईड कांदा मी घेतलेला होता तो आता मी ह्याच्या वरून टाकणार. आपल्याला सगळं प्रेशर कुकर मध्येच टाकायचं आहे, वरून काहीही टाकायचं नाहीये. आणि मगाशी आपण मॅरिनेशनसाठी थोडंसं मीठ घातलेलं, तर आपण आता त्याच्यावर पुन्हा मीठ घालूया. मीठ घालून मिश्रण पूर्ण असं हलवून घ्यायचं आहे. कुठेही चमचा घालायचा नाही आतमध्ये. तुम्ही जेवढं हाताने मिक्स करा तेवढं चांगलं आहे. आणि आता मी हे 10 ते 15 मिनिटासाठी स्लो फ्लेमवर बंद करून ठेवते. आपण आता 10 ते 15 मिनिटांनी पुन्हा चेक करूया आपली बिर्याणी रेडी आहे की नाही. 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. आपण चेक करून घेऊया. आपली बिर्याणी आता पूर्णपणे रेडी झालेली आहे. इथे मी हे थोडं केसरचं पाणी घेतलेलं, केसर भिजवून ठेवलेलं पाण्यामध्ये, त्यात आपण थोडंसं टाकूया त्याच्यामध्ये. थोडासा कलर येणार आहे बिर्याणीला. पुन्हा आता थंड करत ठेवून देऊया. आपण आता चेक करून घेऊया आपली बिर्याणी पूर्णपणे रेडी झाली का. आपली बिर्याणी आता पूर्णपणे रेडी झालेली आहे. आता ती प्लेट मध्ये आपण काढून घेऊया. बिर्याणी पूर्णपणे रेडी झालेली आहे आणि आपला राईस सुद्धा छान मोकळा झालेला आहे. आपली चिकन बिर्याणी आता पूर्णपणे तयार आहे खाण्यासाठी. तुम्ही ही झटपट बिर्याणी प्रेशर कुकर मध्ये नक्की ट्राय करा. आणि मला तुमच्याकडे काही कमेंट्स असतील, काही राहिलं असेल टाकायचं, तर तुम्ही ते मला लिहून पाठवा. तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल थँक्यू सो मच.